पुणे नाशिक महामार्गाच्या घारगाव येथे टायर फुटल्यामुळे मल्चिंग पेपर घेऊन जाणारा आयशर ट्रक पलटी झालाय. पहाटे 3 वाजण्याच्या सुमारामध्ये हा अपघात झाला असून सुदैवाने यामध्ये मोठी जीवितहानी झालेली नाहीये. अपघातामध्ये ट्रक आणि ट्रक मधील मालाचे नुकसान झाले आहे. ट्रकचा पुढील टायर फुटल्याने आयशर ट्रक महामार्ग सोडून उपरस्त्यावर पलटी झाला. या भागामध्ये नेहमी वर्दळ असते, मात्र पहाटे अपघात झाल्याने मोठी जीवितहानी टळली आहे. जो अपघात झाला, टायर फुटून आयशर टेम्पो पलटी झाला, त्याबरोबर टेम्पोचं नुकसान झालं, त्याच्यातलं मला त्याचं नुकसान झालं. तर आमची अशी मागणी का, जो नॅशनल हायवे आहे तर त्या ठिकाणी एक दिशादर्शक फलक लावून म्हणजे भविष्यात होणारी जी दुर्घटना किंवा जीवितहानी टाळण्यास मदत होईल अशी आमची नॅशनल हायवे अथॉरिटीकडं मागणी आहे. हा अपघात जर दिवसा झाला असता तर तर त्या ठिकाणी वर्दळ असते, गाड्या असतात किंवा जी माणसं असतात, तर जीवितहानी होण्याचा धोका असता. आता काय किती बाजूला घेण्यात आले काय? नाही, अजून तर काय त्या ठिकाणी कोणतीही नॅशनल हायवे अथॉरिटीची माणसं येऊन त्या ठिकाणी अजून तर काही कार्यवाही झालेली नाही. जे वाहनधारक आहे त्यांना काय आव्हान करायला पाहिजे, स्पीड कमी करायला पाहिजे त्यांनी. नाही, ऑलरेडी काय कसं आहे त्या ठिकाणी.